श्रद्धांजली आदरांजली दिवपा खातीर हांगासर आयला। मनोहरभाई पर्रीकरांक सदोदीत याद करता। मनोहरभाई पर्रीकरांचे एडमिनन्स, गुड गवर्नन्स एंड ट्रांसपरन्सी इन द गवर्नन्स, आनी जेका आमी ऑलरेडी म्हणजे नितीनजी गडकरी हांच्यानी तांचो उल्लेख जो केल्लो, इज द आर्किटेक्ट ऑफ द न्यू गोवा। इनिशियली जेका आमी म्हणटा की ज्यो डिसिजन्स मनोहरभाई पर्रीकरान घेतल्यो स्पेशली इन द इन्फ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट, आज आमी ऑलमोस्ट ते पुराय जायत आयिल्ले आसा। म्हाका खूब खोस भोगता की म्हज्या सरकाराच्या कार्यकाळांत हे सगळे प्रोजेक्ट पुराय जाता। मनोहरभाईच्या नाव घेतल्या शिवाय गोयच्या राजकारणान कोण कांयच उलोवंक शकतो ना, अशें एक वेगळें अशें व्यक्तिमत्व। तांकां एक आदरांजली दितना तांची एक वेगळी वळख संपूर्ण देशाक जाल्ली। तशें मनोहरभाईचे आदर्श म्हणून अनेक फुडली येणारी पिळगी सुद्दां गोयच्या विकासाचें काम करतलीची अपेक्षाय आसा। गोवा ह्या मार्गावर याच्यावरती आजचा दिवस तरी वापरून मी काय भाष्य करू नये। ते जज आणि ज्युरी लोकच असतात या गोष्टींची, पण आज स्मृतिदिन आहे आणि अनेक आठवणी परत एकदा उफाळून येतात। असा एक दिवस आहे, सॉम्बल डे ऑफ रिमेंबरन्स फॉर मी। म्हणून त्यांच्याकडून काय शिकलो आहे आयुष्यात, त्या सगळ्या आठवणी आज करून ते त्याच मार्गावरती पुढे जायचं आहे। असं एक परत एक निश्चय करायचा या दिवशी सगळ्यांनीच, मीच